घरगुती पदार्थ या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते। आजची रेसिपी आहे ग्रीन चणा मसाला। रेसिपी एंड पर्यंत बघा, कारण रेसिपीच्या एंडला मी किचन हॅक सांगितलं आहे, युजफुल आहे। तर रेसिपीचा कृती आणि साहित्य बघून घेऊया। ग्रीन चणा मसाला बनवण्याचं साहित्य आहे 2 कप हिरवे चणे आहेत, त्याला मी रात्रभर भिजत ठेवून सकाळी उकळून घेतलेत, त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडं उकळून घेतले। घरगुती मसाला आहे 1.5 चमचा, 1 चमचा धनेपूड, हाफ टीस्पून हळद, फोडणीसाठी तेल, 1 मोठा टोमॅटो, 2 कांदे, 1 इंच आलं, 4-5 लसूण पाकळ्या, चिमूटभर हिंग, हाफ टीस्पून जीरा, चवीपुरतं मीठ, अर्धा टेबलस्पून गरम मसाला। सगळ्यात आधी मी अद्रक आणि लसूण ठेचून घेते। आलं आणि लसूण ठेचून झाले, आता याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते। याच्यामध्ये मी आता टोमॅटो टाकणार आहे, नंतर कांदा, आणि आता याची मी बारीक पेस्ट करून घेणार आहे। पेस्ट बनवून रेडी आहे। आता आपण पुढची स्टेप बघूया। स्लो फ्लेमवर मी कढई गरम करायला ठेवली आहे, फोडणीसाठी तेल ओतून घेते। तेल गरम झालंय, आता मी जिरं टाकते, हिंग, आता याच्यामध्ये मी सगळे पावडर मसाले टाकून घेते। गरम मसाला, धनेपूड, तिखट मसाला आणि हळद। आता याच्यामध्ये मगाशी जी मी पेस्ट बनवून घेतलेली ती टाकणार आहे। आणि 2 मिनिटं मी तेल सुटेपर्यंत तसंच ठेवणार आहे। मसाल्याने चांगलं तेल सोडलंय। आता हे जे मगाशी आपण वाटण करून घेतलेलं त्याचं जे पाणी आहे ते मी याच्यामध्ये टाकते। हे सगळं मी मीडियम फ्लेमवर करते। वाटण 2-3 मिनिटं परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी बॉईल केलेले जे हिरवे चणे आहेत ते टाकून घेते। आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे। चांगलं ढवळल्यानंतर ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे 10 मिनिटांसाठी। ह्याच्यावर झाकण ठेवते। दहा मिनिटं झाली आहेत, आता मी बघते झालंय का। झालं आहे। आता हे गॅस बंद करते मी। बघू शकता किती थिक आहे, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता। आता ह्याच्यावर मी कोथिंबीर टाकणार आहे वरून। आता हे मी सर्विंग डिश मध्ये काढून दाखवते। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा। घरगुती पदार्थ या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा। तर आजचा हॅक आहे की नॉनस्टिक भांड्यांची काळजी कशी घ्यावी। तर जे आपल्या घरातले नॉनस्टिक तवे पॅन जे असतात त्याच्यावर नेहमी नॉनस्टिक लेअर असलेले चमचे वापरावे किंवा लाकडी चमचे वापरावेत। याने नॉनस्टिकचा लेअर जात नाही आणि अशी भांडी वर्षानुवर्षे टिकून राहते। जर तुम्ही याच्यावर स्टीलचे चमचे वापरले तर याचा नॉनस्टिकपणा निघून जातो आणि अशा भांड्यांमध्ये केलेलं जेवण हे आपल्यासाठी हार्मफुल असतं। आणि नेहमी नॉनस्टिकची भांडी साफ करताना त्याच्यावर तारेकात्याचा वापर न करता स्पंजने त्याला धुवून काढाव्या। अशा प्रकारे तुम्ही नॉनस्टिकच्या भांड्यांची काळजी घेऊ शकता। आजचा हॅक तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, नवीन हॅक सोबत। तोपर्यंत बाय बाय।